नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। तुम्हाला व्हिडिओ बघूनच कळलं असेल किंवा थंबनेल बघून कळलं असेल की आज आपण कुठली रेसिपी बनवणार नाही आहोत। तर आज आपण गणपती बाप्पाची स्पेशल अशी त्यांच्यासाठी स्पेशल अशी ही मोदक वात बनवणार आहोत। आता गणपती जवळ आलेले आहेत आणि सगळेजण गणपती बाप्पाच्या आगमनाच्या तयारीला लागलेले आहेत। तर गणपती बाप्पासमोर आपण नेहमी आरती करतो किंवा त्यांच्यासमोर आपण नेहमी दिवा लावतो। तर त्या दिव्यासाठी स्पेशल अशी बनवली जाणारी ही मोदक वात आहे। गणपती बाप्पांसाठी खास बनवलेली ही मोदक वात आहे, कारण गणपती बाप्पांना मोदक हा प्रिय आहे। आपण त्यांना उकडीचे मोदक बनवतो, पण त्याप्रमाणे आपण त्यांच्यासाठी ही मस्त अशी दिव्यात लावली जाणारी मोदक वात पण आपण ही बनवायची आहे। तर ही अशी वात बनवल्यानंतर गणपती बाप्पांचा आपण खूप चांगल्या प्रकारे आपण त्यांची सेवा करतोय असं होईल। तर चला तर आता आपण बघूया की ही वात कशी बनवायची ते। तर हे बघा, हे वातीसाठी लागणारं सामान आहे। तर मी ह्याच्यासाठी थोडंसं दूध घेतलेलं आहे, अर्थात वातीसाठी कापूस लागणार आहे आणि हळद कुंकूचं भांडं लागणार आहे। तर हा जो कापूस आहे तो जो आपले पूजा भांडार आहे त्यांच्याकडूनच आणायचा आहे। कुठलाही सर्जिकल किंवा हॉस्पिटलसाठी वापरला जाणारा कापूस इथं वापरायचा नाही आहे। तर पूजा भांडारामध्ये जो वातीसाठी स्पेशली कापूस मिळतो तोच मी इथं घेतलेला आहे। आणि बघा, तो असा सरळ मी काढून घेतलेला आहे। आणि आता आपल्याला याची वात बनवायची आहे। तुम्हाला जेवढी मोठी वात किंवा जेवढी छोटी वात बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्हाला ह्या ज्या वाती आहेत त्या करून घ्यायच्या आहेत। तर दुधाचा थोडासा हात लावून मी हातावर ठेवून दाखवल्याप्रमाणे ही वात मस्त अशी वळून घेतलेली आहे। खूप घट्ट अशी वात वळून घ्यायची, म्हणजे आतमध्ये पूर्ण असा कापूस कुठे दिसता कामा नये, खूप छान असा त्याला पीळ बसला पाहिजे। अशी मस्त अशी घट्टसर अशी वात ही वळून घ्यायची। दूध लावल्यामुळे हे काम अगदी सोपं होतं। हे बघा, आणि मस्त अशी आपली घट्टसर अशी वात वळून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही। तर हे बघा, एकदम पूर्णपणे एका आकाराची आणि मस्त बारीक अशी आपली ही वात तयार झालेली आहे। तर अशाच मी आता वाती करून घेणार आहे। तर मी इथं ह्या 11 वाती करून घेणार आहे। तर गणपती बाप्पांसाठीच मी ह्या 11 वाती ठेवलेल्या आहेत। तर एकाच मापाच्या आणि एकाच साईजच्या आपल्याला ह्या 11 वाती करून घ्यायच्या आहेत। हे बघा, थोडं दूध वापरायचं आहे। कापसाची जे आपण वात करण्यासाठी जो कापूस घेतोय तो एकाच मापाचा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या सगळ्या वाती ज्या आहेत त्या एकदम एका मापाच्या तयार होणार आहेत। तर हे बघा, मी इथं 11 वाती तयार करून घेतलेल्या आहेत। परफेक्ट, मस्त अशा छान अशा वाती वळून झालेल्या आहेत। तर प्रत्येकजण गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करतं आपापल्याप्रमाणे। कोण डेकोरेशनसाठी खूप व्हरायटी बघतं, कोण त्यांच्यासाठी वस्त्रमाळा बनवतं। तर ही एक वेगळा प्रकार आहे वातीचा, जो गणपती बाप्पांसाठी खूप प्रिय आहे। तर आता ह्याच्यातल्या मी 10 वातींच्या आहेत त्या एकत्र घेऊन त्याचं एक बंडल तयार केलेलं आहे। हे बघा, 10 वाती मी घेतलेल्या आहेत आणि एक वात मी वेगळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी ही जे 10 वातींचं बंडल आहे तर ते ठेवलेलं आहे। आणि आता वात कशी बनवायची ते आपण बघणार आहोत। तर इथं मी त्या एका सिंगल जी वात ठेवली त्याने याला इथं मी अशी गाठ मारून घेतलेली आहे। ही जर वात तुम्ही आरतीसाठी ठेवली तर तुम्हाला सगळेजण विचारतील की ही वात कशी बनवली, आणि सगळ्यांना मी अगदी शुअर सांगते की सगळ्यांना ही वात आवडणारी आहे, कारण गणपती बाप्पाच्या प्रिय मोदकाची ही वात आहे। तर बघा, मध्ये ही गाठ मारून घेतलेली आहे आणि सगळ्या ज्या बाकीच्या वाती आहेत त्या मी मोकळ्या करून घेतलेल्या आहे। इथे एक काळजी घ्यायची आहे की एकामेकावर फोल्ड करून वात घ्यायची नाही आहे, म्हणजे जर फोल्ड झाली तर आपला मोदकाचा आकार हा चांगला येणार नाही आहे। प्रत्येक वात ज्या डिरेक्शनने आहे त्या डिरेक्शननेच आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे। हे बघा, तुम्ही जेवढ्या लांब वाती घ्याल तेवढा मोठा असा मोदक तयार होईल वातीचा। तर हे बघा, सगळे जे आहे त्या वाती मी सेपरेट करून घेतलेल्या आहेत। व्यवस्थित अशा पसरवून घ्यायच्या, म्हणजे मोदकाचा जो आकार आहे तो खूप छान येतो। हे बघा, आणि दाखवल्याप्रमाणे असं त्याला पकडून घ्यायचं उलट्या बाजूने। हे बघा, आणि पुन्हा त्या सगळ्या ज्या वाती ज्या डिरेक्शनने आहेत त्या डिरेक्शननेच मोकळ्या करून घ्यायच्या आणि मध्ये असं पकडायचं। ही वात एकदम बनवणं खूप सोपं आहे, खूप अट्रॅक्टिव्ह अशी ही वात दिसते आणि खूप वेळ पण पेटते। हे बघा, दाखवल्याप्रमाणे मग मी त्याला असं ट्विस्ट मारून घेतलेला आहे। उरलेल्या वातीच्या समोरचा जो भाग आहे त्याला सगळा असा ट्विस्ट मारून घ्यायचा, मस्त अशा वळून घ्यायच्या। थोडासा दुधाचा हात लावायचा
आणि याच्या पुढचे वातीचं जे टोक आहे ते व्यवस्थित, म्हणजे मोदकाचं जे टोक आहे ते व्यवस्थित आपल्याला इथं सील करून घ्यायचं. दुधाने हे काम मस्त होतं. एकदम घट्टसर अशी वात इथं पीळ मारून घ्यायची. दूध लावून मी मस्त अशी घट्टसर असं इथं पीळ मारून घेतलेला आहे. हे बघा छान. आणि आता आपल्याला याचा मोदकाचा आकार द्यायचा. थोडंसं असं दाबत दाबत आपल्याला मस्त असा या वातीला मोदकाचा आकार द्यायचा आहे. हे बघा मस्त असा आपला हा मोदकाचा आकार तयार झालेला आहे. बघा मस्त अशी मोदकाची वात इथं तयार झालेली आहे. किती सोपं आहे बघू शकता तुम्ही आणि किती छान दिसते. करायला एकदम सोपी आहे. आपल्या गणपती बाप्पासाठी आपण ही स्पेशली वात ही बनवू शकतो. एकदम सोपं आहे. तर पांढरी वात कधीही लावायची नसते देवाला, म्हणून मग हे वातीचं जे टोक आहे तर ते मी थोडंसं दुधामध्ये भिजवून घेतलेलं आहे. आणि इथं मी ही कुंकू वापरलेलं आहे किंवा ही पिंजर वापरलेली आहे. तुम्ही इथं याच्याऐवजी अष्टगंध किंवा हळद पण लावू शकता. त्याने जी वात आहे ती दिसायला पण खूप छान दिसते. आता मी तुम्हाला दाखवायची आहे म्हणून ही मोठी वात करून घेतलेली आहे. तुमचं जर निरांजन छोटं असेल तर आपण ज्या वाती वळतो त्या छोट्या वळायच्या आहेत आणि आपल्याला हा मोदकाची वात त्या साईजमध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे मोदकाची वात. एकदम गणपती बाप्पासाठी स्पेशल. तर प्रत्येक वेळी आरतीसाठी तुम्ही ही वात अशी करून ठेवू शकता आणि वापरू शकता. एकदम स्पेशल वाटते ही गणपती बाप्पासाठी. तर मस्त अशी ही वात ही तयार झालेली आहे. मोदक वात एकदम करायला सोपी आहे बघू शकता तुम्ही. तर माझ्याकडे एक छोटी वात केलेली होती तर ती माझ्या निरांजनमध्ये बसणारी होती तर मी ठेवून ती पेटवून घेतलेली आहे. तर हा मोदकाच्या वातीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.